आर्टिफिशियल कलर्स, फ्लेवर्स, सिंथेटिक फायबर्स ह्या हं, गोष्टी ज्या आहेत म्हणजे त्याच्यामध्ये आता आपण जे इंडियन चायनीज खातो हं, त्याच्यामध्ये अजिनोमोटो आला, सोया सॉस आला. तो सोया सॉस खरोखरचा हं, सोया सॉस असतो का नाही माहीत नाही, पण त्याच्यामध्ये काही केमिकल्स हं. आणि कलर्स असतात. करेक्ट. कितीतरी बेकरी फूड्स त्याच्यानंतर आपलं नॉर्थ इंडियन फूडसुद्धा जे हं, नॅचरल होतं त्याच्यामध्ये आपण त्यात रंग घालतो की हं, छान दिसावं म्हणून. तर ते आर्टिफिशियल कलर्स आणि फ्लेवर्स जे आहेत, हं, जे पिगमेंट्स आहेत ते आपल्या शरीरातनं वर्षानुवर्ष जात नाहीत. कारण त्यांचा हाल्फ लाईफ पिरियड हं. हाच काही वर्षाचा असतो. तर समजा आपण ते अजिनोमोटो खाल्लं, तर ते तुमच्या शरीरात 25 वर्ष राहतं, असं मी करेक्ट. जर म्हटलं, तर तुम्हाला कदाचित पटणार पण नाही. पण ही गोष्ट खरी आहे. आहे. काही चॉकलेट्स असतील किंवा हं, काही पेय असतील, ज्याच्यामध्ये ते टिकण्यासाठी म्हणून प्रिझर्व्हेटिव्हज घातले जातात. हं. त्याचाही हाल्फ लाईफ पिरियड जास्त असतो. तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या त्वचेमध्ये, तुमच्या केसामध्ये तो टिकतो. हेअर कलर जो लावला जातो, हो. तो तुमच्या स्किनमध्ये झिरपून त्याचं पिगमेंटेशन हं, चेहऱ्यावरती येतं. हं, तर हे किती जणांना माहितीच नसतं, की कशामुळं होतंय. हं, तर ते तुम्ही ज्या वापरताय गोष्टी रोजच्या, हं, त्याच्यामध्ये होतंय. तुम्ही जे कॉस्मेटिक्स वापरताय, जे हं, लिपस्टिक वापरताय, जे आयलाइनर वापरताय, त्याच्यामध्ये आर्सेनिक, लेड, एस्बेस्टॉस असतं. ते तुमच्या शरीरात वर्षानुवर्ष जातं. ते हं. कुठं ना कुठेतरी दाखवणारच ना त्याचा खरा रंग काय आहे व्हेरी तो. ट्रू.